ही आहे सुकी काड। आता आपण ह्याची रेसिपी बघणार आहोत। ही अशी प्रथम अशी डोकी काढून ही साफ करून घ्यायची आहे अशा प्रकारे। ही आपण 15 मिनिटांसाठी भिजत घालायची आहे। काड करण्यासाठी घेतलेलं साहित्य एक मोठा चिरलेला कांदा आहे, एक बटाटा घेतलाय मी, बटाटा ऑप्शनल आहे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, आमसुलं, अर्धा चमचा तिखट, 1 चिमटी हळद आणि थोडंसं मीठ। तिखट मीठ आपण चवीनुसार घालायचं आहे। इथे बघू शकताय काड चांगली भिजली आहे। आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे अशी चोळून, कारण ह्याच्यामध्ये वाळू असते